मीरा रोडच्या सोसायटीमध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला। जेपी इन्फ्रा सोसायटीमध्ये पोलिसांनी हा रूट मार्च आयोजित केलेला होता। बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सध्या खबरदारी घेतलेली आहे। इमारतीच्या गेटवर खासगी बाउन्सर सुद्धा तैनात केले। मुंबईला लागून असलेल्या मीरा रोडमध्ये आगामी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी एका खासगी गृहनिर्माण सोसायटीमध्ये रूट मार्च आयोजित केला होता। मीरा रोडच्या जेपी इन्फ्रा सोसायटीमधला हा रूट मार्च कुणीही नियम मोडू नये आणि सोसायटीमध्ये कुर्बानीचे प्राणी आणू नयेत अशी खात्री करण्यासाठी हा रूट मार्च काढला गेला। इतकंच नाही तर इमारतीच्या प्रत्येक गेटवर खासगी बाउन्सर सुद्धा तैनात केलेले आहेत, जे सोसायटीमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी करतायत, जेणेकरून कुणीही सोसायटीमध्ये गुपचूप प्राणी आणू शकणार नाही। या सोसायटीमध्ये गेल्या 3 वर्षांपासून बकरी ईदच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचं दिसतंय आणि म्हणूनच खबरदारी म्हणून पोलिसांनी या ठिकाणी रूट मार्च काढला।